मानता के पुढचा पाडर वर फोन आहे जरा सुखी राहतो ते का 5 मिनिट वर फोन आहे ताकि किसे वर काडी ऑक्सीजन मागे सोडा तो वर काडी बात कर रहा तो भैया मुकी पाए बाबा मुकी पाए हां डिसिम किए और आता के सोडा तो ये डिसिम किए तो मतलब आते पांच पाटला आकाने चौपर जोर दे दिलो तान कार नंबर आ भाई बाबा लायो वो छोटो का फोन से थे और डिसिम जोड़ कर मैं को डिसिम किए तो कार नाम भैया ने बाबा ले चुडू काटे तो फोन माता सारू एडो सामने 8 साल के 10 साल के काटे तो 10,000 का फोन ऐसे कारण भैया ने बाबा रूट सोडे रूट से जरूर हाटे तयार आते रूट मात्र चोकोट ना सोडते चोकोट ना तो सोडे रे आटा के सोडते आ कारण भैया ने बाबा ಅದೆಲ್ಲಾಸಿ ಕಾಂಡರು ಸಂಸ್ಕಾರ ಈ ತರ ಜಾಗದಾಗ ವಾಸ ಉತ್ತೆ ಬದಲ ಕಾರ್ಯ ಅಂತ ಕೆ जानता येते माये तो आते का माता पुगा को दाट वेळे वास होता पुगा बदल केंता वही केंता पेंदा का माता का वेटे से पेट केंता हन मोठ वाटे पुगा का ना पेट से पेट की वाले रे हां मोका माता मोका माहिती ते मोका नाडी पोय अंता आते मोका कांड वास उच्ची केसते के पेकिंग केसते बदल ते संस्कार करे अंता आता वायर मावेला का ना तो वाया सियर वे बेबा रोड तर रोड ऊर मन वास दाते उरुडे सजी बतावे रोता मारा रोन बारो होतर के मरना आषाढी एकादशी आता मग संतना मेला आता मग गोऱ्या कुमार मग वन मेरे माते वनका कुमारना थापती म्हणता के थापती पायवा म्हणजे महाराष्ट्राला हे पी सुखसीधर अरे कुमार इन कुमारने आधी सोळा बात बुडी कचर मानता बात बुडी पक्का मानता इथे वर गोऱ्या कुमार बदलते तो थापती पीतो ने पट्टा पट्टा तारके वेर नाम देवाना नाही तो लागता की वेर बाकी तो ಏನು ಬಾಕಿ ಅಷ್ಟೇ ಇದು ಕಚ್ಚಲ್ ಮಾತ ಮಹಾರಾಜರು ಹೇಳ್ತಾರೆ ಅರೆ ನೀವು ನಾಮದೇವ್ ಕಚ್ಚಲ್ ಮಾಂತಿ ನೀವು ಕಚ್ಚಲ್ ಮಾಂತಿ ಸಮುದ್ರ ಐತೆ ನೀವು ಕಚ್ಚಲ್ ಮಾಂತಿ ಹೇಳಿ ಬಾಕಿ ಬುಡ್ಡಿ ಬೋಡಿಸ್ದಕ್ಕೆ ಮಾತ ತೋಡಿ ಆಯೋ ಟುಕಡಿ ಅಂತ ಬರೀ ದಾನಿ ಭೂಮಿತಾಗೆ ಪಶ್ಚಿಮ ಆಯೋ ಬಾರಿದೆ ಕಾದ್ರೆ ನೇಂತಕ್ಕೆ ಅದನ್ನ ಅದು ಐದು ಸೊತೆ ಕುರಿ ಟನ್ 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 ಕಡಿತಕ್ಕೆ ಡಾಕ್ಟರ್ಗೆ ಕಾಮ್ಸಿ डर ने दान माहिनार के पक्का है ते करून कसली पक्का आहे काढतो नाही आहे करून कसं नको डर आहे माझा दरवाजा पास हा मग रोज वाचून पण येणार बघा आता मला पांडुरंगाला स्वतः विचार भगवंता हे भगवंता नंदानी सांगणे ना सांगे जे किती नानी कोण सोडतो ने नाकून कच्चा लिंते ना नान कच्चा जे नाकून वरती माईरा पुरीनवर बरोबर आहे महान वरती माय हे नान गंगा तगा वांतो निमुची मला चंद्रभागान का ये रहते के मतलब भगवान नाच सारे साकरे दिए तुम पर मन का कर सके उत्तर भगवान तर बात रूप में बात करे मानते करे वाले भगवान तर बात गुई के करके तो पहले तक उत्तर कास्तर पाटने पातो केली तक गुई के त्यांचे नले आणि उत्तर संध्याकाळी आले वाय मध्ये मला भगवंतांचं स्तोत्र भगवंता नाच केला आपण हे वाढकाचे इचर नाही बाई मानकी बारे ने वाकायती ನೀವು ಸಾರಿ ಸೋರ್ಸಿನ ಮತ್ತು ಪರಿಶನ್ ಮತ್ತು ನೀರಿನ ಸಾರಿ ಸೋರ್ತ ನೀವು ವಾಯ್ ಮಾಡಿಸ್ತೀರಿ ನಾನು ವಾಕಲ್ರ ನಾಕನ್ ಪಾತಿಗೆ ಸೋಡ ನಾಕುರೆ ರಗರಗ ಆತ ಬಾನ ಇಸುಳಿ ರಗರಗ ಆತ ನೀವು ಪಾಯಿ ಬಿಟ್ಟು ನುಲೆ ತರುಪ್ನ ಕಯ್ಯ ಇನ್ನು ನ್ಯಾಸವಾರಿ ನಾ ತೆರೆ ಮಾಡಿ ಮಧುರೂಪನೆ ಭಗವಂತ ದರ್ಶನ ಸಿಂಧರ್ ಕರೆ ಮಾತ करे मागासके मना काल पीतर भगवंता ओरी तर निम्सन आउंडा केचा स्वामी मानता कधी मना काल पिया असके निकुल ज्ञानवान ಅದೆಲ್ಲ ಆಸಿ ಪ್ರತಿ ಮಾಯನ ಭಗವಂತನ ಭಕ್ತಿ केला गुरुजी सोला लागंता ಈ गुरुजी सोलवार येते की माग मध्ये जमे मागे ते वेळे काटेल मागे मला ओर बदल कितो मी तोरी जरे नामदेव महाराज आवडा वाते भगवंता बदल कितो और स्वामी वेळेल रूपम येतो भली वेळेल निकाल चिपडी कुलूप कोणाला कांकळा चिपडी निकाल वाटे रीस घडीस आणि महादेवाला पिंडा काल सिसिनिंट पूर्वाशिगा सोळा सिलेर वेरे मानसो ते वेळी निम्मते तेलवी मानता केला लागतो नि भगवंता करे मायो बसाई करे मायो काना अलग काल सिसिनिंट ಈಗಲ್ ಮಾತ್ರ ನೀವು ಭಕ್ತಿ ಇದಲಾಗ್ತೋ ಅದಕ್ಕೆ ಕಾಕೋಕ ನಾಕು ದೇದವಾಯ ತಾಕವಾಯ ಉದವಾಯ ಪರಿಶನ್ ಮಂತ್ರ जैसे के जैसे काल किस तासीर है जैसे के और 12 जाकर निर्तक 12 जाकर पिंड का आता नीचे गिरवांता नामदेव का कीर्तन किए थे नामदेवन बोबरा का कीर्तन किए सी नकते अगर मंदिर के आवड़ा तक किरता अच्छा ताकत संता का मदन ये नामदेव महाराज तुकाराम महाराज मां सामने ज्योतिराम बाबा गुरुजी महाराज गंगाराम महाराज बिंद्रा महाराज जंगुबाई आशीष होते महादेव मत के कमी ताकतवान हां बुरा भजन को आते के कमी
जेवता म्हणतात म्हटलं मग म्हणता आशीष वना काल पितो त्याच्या स्वामीनावर गुरुगीतो मारला बेरे के तिने के पहुंचाते लागते कुरुम सारे तिने के नई वादाने कोळे पीस स्वतः लागते बेना ठावर कोळ्या आज की नाम जो कोळे पीस विता लागतो पेंदी बाहर कोरडे बाहर गिरे पाले तिने पाल आज की वन करे माता आज के भगवंता लहान गुरु किती करे मानतरी गेले इथं दुसरं उदाहरण म्हणजे मी गिरवेवंता नेड हेवलदा कृष्ण नाही वेळा माती मा समाजून हेवले कमतात का म्हणते कनिसम वादे रूटे केने ते वीरकर मारणी अडतून मध्ये आज ಮಾರನಾಗ ಓಸಿ ಲಾಯಕಿ ನೀರಿಗೆ ಅದೆಲ್ಲ ನೋಡ್ರಿ ಅಂತಂಕೆ ಬಾಯಿ ಮಾರ್ಮಿಂಗ್ ಕಿಂತ ತಾನು ಪರ್ಮನೆಂಟ್ ಆದ್ರೂ ಅಂತ ಸಿಗಾಪತಿ ಕಾಯೋ ಸೋಯಲಿಕ್ಕಿಯಲಾಗಂತ ಬಾಯಿ ಬಾಯಿ ಮಾಡಿ ಪೇನ್ ಆಯ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಕಾಟಿದ್ ಮದ ಅಂತ ಬಾಯಿ ಕುಕ್ಕಿರ್ ವಾಟಿನಾಯೋ ಪೇನ್ ಕಿರ್ ವಾಟಿದ್ ಕೂಡ ಅಂತ ಕುಟು ಅದೆಲ್ಲ ಕಾಟಿದ್ ಮದ ಅಂತ ಬರೋಡ್ ಮಾಜಲ್ ಬದಲ್ತಿದ್ರಿಗೆ ಬರೋ ಕಾಟಿ ಬಂತು ಕೈ ಬಾವಲ್ ಮತ್ತೆ ainda karena wata karena ada bawah turun satu karena ada kami sakit dahulu paisa awal sakit karena wata sakit kada nakal baba bahana terus malah boleh juga sih mungkin dosen tetap mesti dosen tidak ke baik sonwata kali sonwata bol sonwata karena misteri kada nakal baba dan bol baba itu ko roji ladu tampik nakor dahajan kulit wata nak baba ini lah nomor dahajan baba mantan मला रोज दहा लाडो इतके वेळे मजा मामाचे कोणी लाडो मध्ये दहा लाडो लागतात मने शिकून मध्ये वाट बेगे आता मला लागतो ना बदन बयन को हो बयन को मध्ये 10 तारीख तारीख वाटा मागे लिहा मागे रोज सेवड्या के नवन के सेवड्या असेल तो अब रोज मी सपोज को जातो सेवड्या 10 लाडो मानो की दो मने हार्ट अटॅक वाट मत बाय को गिरो ಹಿಂಗೆ ಆಡಾಡ್ತಾರೆ ನನ್ನ ಬಡ್ಡೆ ಬಾಯ್ ಕಟ್ಕೋ ಬಡ್ಡೆ ಬಾಯ ಬಡ್ಡೆ ಬಡ್ಡೆ ಫುಕಟ್ ಬಾಯ ನಾಲ್ಕು ಬೈ ನಾಲ್ಕು ಬಾವ ನಿಂತಿರು ಬಾಯ್ ಕಟ್ಟಿಗೆ ಬಡ್ಡೆ ಬಾಯ ಬಾಯೋ ಫುಕಟ್ ಬಾಯ್ ಕಾಯೋ ಬಾಯ್ ಕೊಟ್ಟಾಗ ಅಂತ ಬಾಯ್ ಬಾಯ್ ಅನ್ನಕ್ಕೆ ಸೋಯಲಿ ಕಿಯಾನ ಕುಕ್ಕುಲಾಯಿ ಕಿಯಾನ मार्मिंग किया ना नारी को तारना काल जारस किया ना पोते तो आना और सामने फटा वो नाचना बाटना वो कीले किया तारा लगा वो देना लगा बचोड़ा को किया कैसे रखने काल जाना अदर गोबरत फॉर से इचो वाले किया के बाय को आता बटा बाय को आता बाय को आयो हने बिहंदुन के माळ वाटना गुरु किया ना माळ महाराज ना पोत तो किया तो लागंता आज के सेवकला दसरा कोड्या मानतो आयो राजा नासे पानी पीला चांद के गुरु कारण पहचान के हाथ होचे मात्र महाराज ना सोचे मराठो नाम येते के आज नाम माको हरि की अंता इंजर दया किसी बाई दादारे ಇದು ಸಾಧು ಸಂತನ ಸತ್ಸಂಗ ಜಾಗ ಅಂದಿದ್ರೆ ದಯ ಕಿಸಿ ಮಿಕ್ಕಾಂತ ನೀರ ಕಾಡಿರ್ ಮೇ ಕೋರಿಯಾಕ್ ಮದನು ನೀರ ಮಾರ್ಕ್ ಮದ ನೀರ ಸಾಳೆರ್ ಮದನಿ ಇದು ಮಾರ್ಕ್ ತಕೊಂಡ ಮಾರ್ಕ ಇದು ಮಾರ್ಕನಾಗ ಸುಖಮಂತ ಕರೋಡಪತಿ ಮಂತ ಓರ್ಗಿರಿ ಕರೋಡಪತಿ ಪೈಸಾ ಮಂತ ಮತ್ತೆ ಓರ್ಗಿರಿ ಬಕ ತಿಂತ ಜಾಟಕ ಸಾರಿ ಗರೀಬ್ ಮಂತ ಓರ್ಗಿರಿ ಅದೇ ತಿಂತ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ प्रधानमंत्री एमपीटीसी जनपीटीसी समजले मानते मराठीकडे म्हणतात म्हणजे आहार निद्रा भय माहिती सर्व प्राण्याची समसमान आहार तिंडी मुख्यमंत्री नगर आते महावगी आते समुद्र तिंडी आते म्हणतात करोडपती मदनो शास्त्रवेत्ता मदनो भैबले कलेक्टर मदनो ते आधी तिंडी तिंडी वरती राहते मागे राहते बेरेगे समजेल कुणी आते समझे वेली अंते मारते वेली अंदर मुख्यमंत्री वेली अंतो वेलियर ओन पदे दादन पुलिस इनके माका मबाई में सिवाता तान पदे भी मुझे पुलिस मानते गढ़ में बोलती आते ओन पदे नालू अंजन ओन पदे बोल सिलवाते बस्ती के मेले आते हैं स्कूल पदे नालू से पुलिस मानते माको बंगल दादर बंगल कोड़म तक माक पदे सिले समझे कुनो बोलो प्रधानमंत्री ननारू मल्लेरो मानते मम्मा नरू मल्लेरो मानते समुद्र नारुवा सार कोई मानता बोल के रहने नारु मानता मोहम्मद के रहने नारु मानता आदमी राधे लासे निद्रा आहार भय माइको मारमी आदमी वाल पूरे भी अंदर मैं गिर भी अंदर पेने गिर भी अंदर समझे